गुड मॉर्निंग स्टुडंट्स. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण व्हॉट इज मीन बाय अ केमिकल चेंज, व्हॉट इज केमिकल इक्वेशन, हाऊ टू राईट अ केमिकल इक्वेशन हे पार्ट बघितलेले आहेत. आपण पाहतो आहोत रायटिंग अ केमिकल इक्वेशन इन अ मोर इन्फॉर्मेटिव्ह वे. अजून त्याला इन्फॉर्मेटिव्ह वेमध्ये कसं लिहायचं की जेणेकरून केमिकल रिॲक्शन जी झालेली आहे त्याबद्दल आपल्याला पूर्ण माहिती मिळेल. आपण याआधी पाहिलेलं आहे की केमिकल इक्वेशन्समध्ये रिॲक्टंट्स आर रिटन ऑन द लेफ्ट साईड, प्रोडक्ट्स आर रिटन ऑन द राईट साईड. देन देर इज अन एरो इंडिकेटिंग द डायरेक्शन ऑफ द रिॲक्शन. ऑल्सो plus sign is used if the reactants or products are more than 2. Then physical states of the substances are mentioned in the chemical reaction while writing the chemical reaction. आता याच्यातला तिसरा पॉईंट आपल्याला चौथा पॉईंट आपल्याला बघायचा आहे. when heat is to be given from outside to bring about a chemical reaction, then it is indicated by a delta sign written on the arrow. ॲरोच्या वरतीच हे डेल्टा साईन या ठिकाणी आपल्याला लिहिलेलं दिसतं आहे. ठीक आहे, हे या ठिकाणी डेल्टा साईन या ठिकाणी काढलेलं आहे. ठीक आहे, या साईनवरनं आपल्याला कळतं की इथे हीट काय झालेली आहे, या केमिकल रिॲक्शनमध्ये सप्लाय केलेली आहे. त्यानंतर सिमिलरली द फॅक्ट दॅट हीट इज रिलीज ड्युरिंग द रिॲक्शन between the aqueous solution of copper sulfate and zinc dust is indicated as follows. आता या ठिकाणी रिॲक्शनमध्ये केमिकल रिॲक्शनमध्ये हीट प्रोड्यूस झालेली आहे तर ती कुठे लिहिलेली आहे, राईट साईडला लिहिलेली आहे. इट इज नेसेसरी टू फुलफिल सर्टन कंडिशन्स लाईक स्पेसिफिक टेम्परेचर, प्रेशर, कॅटलिस्ट एक्सेट्रा टू ब्रिंग अबाउट सम रिॲक्शन. म्हणजे काही केमिकल रिॲक्शन होण्यासाठी एखादी स्पेसिफिक कंडिशन पाहिजे असते. एका विशिष्ट टेम्परेचरलाच ती रिॲक्शन होते किंवा मग प्रेशरला होते किंवा मग कॅटलिस्ट तिथे काय करावा लागतो, सप्लाय करावा लागतो. मग हे सगळं काही कुठे लिहिलं जातं, त्या ॲरोवरती इंडिकेट केलं जातं. जसं की या रिॲक्शनमध्ये व्हेजिटेबल ऑइल प्लस H2 गिव्स वनस्पती घी. आता इथे काय म्हटलेलं आहे, 60 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर, म्हणजे या टेम्परेचरला ही रिॲक्शन होत आहे. अँड निकेल इज यूज्ड ॲज अन कॅटलिस्ट इन दिस केमिकल रिॲक्शन. ह्या दोन्ही गोष्टी काय लिहिलेल्या आहेत, या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. 6. स्पेशल इन्फॉर्मेशन ऑर नेम्स ऑफ रिॲक्टंट्स प्रोडक्ट्स आर रिटन बिलो देअर सिम्बॉल्स ऑर फॉर्म्युली. म्हणजे एखादी स्पेशल इन्फॉर्मेशन असेल, जसं की या ठिकाणी काय दिसतं आहे आपल्याला, copper on reaction with concentrated nitric acid gives reddish colored poisonous nitrogen dioxide gas. या ठिकाणी मात्र हीच एकच रिॲक्शन आहे. फक्त इथे काय केलेलं आहे, एकदा जे नायट्रिक ॲसिड वापरलं आहे ते कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ॲसिड वापरलं आहे, दुसऱ्यांदा डायल्यूट नायट्रिक ॲसिड वापरलं आहे. दोन्हीमध्ये तयार होणारे प्रोडक्ट हे काय वेगवेगळे आहेत. ठीक आहे, म्हणजे एका याच्यामध्ये नायट्रिक ऑक्साईड गॅसच्या फॉर्ममध्ये काय होतं आहे, इथे प्रोड्यूस होत आहे. डायल्यूट नायट्रिक ॲसिडसोबत जेव्हा रिॲक्शन होते तर डायल्यूट आणि कॉन्सन्ट्रेटेड ही झाली स्पेशल कंडिशन. म्हणून मग या ठिकाणी या रिॲक्शनमध्ये या नायट्रिक ॲसिडच्या खालती कॉन्सन्ट्रेटेड आणि डायल्यूट या पद्धतीने ते मेन्शन केलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतरचं जे ट्राय धिस हा टॉपिक आहे, हा नुसतं तुम्ही वाचायचा आहे, त्याचा अभ्यास करायचा आहे. हा पार्ट सेल्फ स्टडीसाठी आहे यावर्षी. ठीक आहे, काय दिलेलं आहे ॲक्च्युली याच्यामध्ये, लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. मास ऑर द प्रेझेन्स ऑफ मॅटर बिफोर केमिकल रिॲक्शन इज सेम ॲज द मास ऑफ मॅटर आफ्टर द रिॲक्शन. म्हणजे जे काही ॲटम्स असतील, जे काही त्यातले म्हणजे जितके नंबर ऑफ ॲटम्स त्या केमिकल रिॲक्शनमध्ये भाग घेतात ते कुठेही केमिकल रिॲक्शनमध्ये काय होत नाहीत, नष्ट होत नाहीत. फक्त काय झालेलं असतं, त्यांची जागा बदललेली असते, नवीन बॉन्ड्स काय झालेले असतात, फॉर्म झालेले असतात. आणि म्हणून मग बिफोर रिॲक्शन आफ्टर रिॲक्शन जे मास आहे ते काय आलेलं आहे, सारखं आलेलं आहे. दॅट इज 300.23 ग्रॅम्स. ठीक आहे, आता याच्यानंतरचा पुढचा टॉपिक आहे जो की महत्त्वाचा टॉपिक आहे, दॅट इज हाऊ टू बॅलन्स अ केमिकल इक्वेशन. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बघायचं आहे व्हॉट इज मीन बाय अ बॅलन्स्ड केमिकल इक्वेशन. आत्ताच आपण लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास अगदी थोडक्यात बघितला. आता या लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मासनुसार नंबर ऑफ ॲटम्स इन रिॲक्टंट्स हे काय असले पाहिजे, नंबर ऑफ ॲटम्स इन प्रोडक्ट्स याला सारखे असले पाहिजे, दोन्ही सेम असले पाहिजे.
जर हे दोन्ही सेम येत असतील म्हणजेच काय म्हणता येईल आपल्याला, द नंबर ऑफ ॲटम्स ऑफ द एलिमेंट्स इन द रिॲक्टंट्स in the equation is same as the number of atoms of those elements in the products, then such an equation is called as a balance equation. And if these numbers are not same, if the number of atoms of each element is not the same on the two sides of an equation, then it is called as unbalanced equation. जसं की या ठिकाणी या ॲक्टिव्हिटीमध्ये जे आपल्याला इक्वेशन दिलेलं आहे, हे कसं इक्वेशन दिलेलं आहे, हे वरती दिलेलं इक्वेशन जे आहे ते इक्वेशन कसं दिलेलं आहे, ते बॅलन्स केमिकल इक्वेशन दिलेलं आहे की ज्यामध्ये काय दिसत आहे आपल्याला की दोन्ही साईडचे नंबर ऑफ ॲटम्स काय येतात, सारखे येतात. आता इथे एक प्रश्नसुद्धा आपल्याला विचारलेला आहे, इन एनी रिॲक्शन, ऑलवेज रिमेंबर दिलेला आहे, इन एनी रिॲक्शन द टोटल मास ऑफ ईच ऑफ द एलिमेंट इन द रिॲक्टंट्स is same as the total mass of each of the respective elements in the products. This is in accordance with the law of conservation of mass that you studied in the previous standard. म्हणजे मागच्या वर्षी जो लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास शिकलेलो आहे त्याच्यानुसार टोटल मास रिॲक्टंट्सचं आणि टोटल मास प्रोडक्ट्सचं हे काय असतं, नेहमी सारखं असतं. त्याच्यामुळे हे अतिशय कंपल्सरी आहे की आपण जे केमिकल इक्वेशन लिहू ते केमिकल इक्वेशन बॅलन्स असलं पाहिजे. जर बॅलन्स केमिकल इक्वेशन आपण लिहत नसेल तर आपण लिहिलेल्या इक्वेशनला काहीही अर्थ नाही. मग आता इथे आपल्याला पाहायचं आहे, व्हॉट आर द स्टेप्स इन बॅलन्सिंग अ केमिकल रिॲक्शन, केमिकल इक्वेशन. अ केमिकल इक्वेशन इज बॅलन्स स्टेप बाय स्टेप. अ ट्रायल अँड एरर मेथड इज यूज्ड फॉर धिस purpose. Consider the following equation as an example. Sodium hydroxide plus sulfuric acid gives sodium sulfate plus water. Now this is the word equation. आता step 1 मध्ये काय करायचं आहे, we have to write the word equation. We have to write the equation using chemical symbols. NaOH plus H2SO4 gives Na2SO4 plus H2O. स्टेप 2 मध्ये काय करायचं आहे, चेक वेदर द इक्वेशन इज बॅलन्स्ड ऑर नॉट. मग याच्यासाठी काय करावं लागेल की नंबर ऑफ ॲटम्स आपल्याला रिॲक्टंट साईडला आणि प्रोडक्ट साईडला आपल्याला चेक करावे लागतील. जसं की सोडियम एलिमेंट्सची नावं पहिल्यांदा लिहिली आहेत, त्यानंतर नंबर ऑफ ॲटम्स आणि नंबर ऑफ ॲटम्स ऑन प्रोडक्ट साईड. काय दिसतं आहे आपल्याला, सोडियमचं 1 आहे रिॲक्टंट साईडला, प्रोडक्टमध्ये 2 आहे, ऑक्सिजन 5 आहे, हायड्रोजन 3 आणि 2 आहे, सल्फर 1 आहे. म्हणजेच काय आहे, हे केमिकल इक्वेशन बॅलन्स इक्वेशन नाही आहे. आता याला कसं बॅलन्स करायचं, त्याच्यासाठी स्टेप 3 आहे. इट इज कन्व्हिनियंट टू स्टार्ट बॅलन्सिंग अन इक्वेशन फ्रॉम द कंपाऊंड विच कंटेन्स मॅक्झिमम नंबर ऑफ ॲटम्स. एखादं कंपाऊंड जे असेल की ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त काय असतील, नंबर ऑफ ॲटम्स असतील. इथे जसं H2SO4 आहे, H2SO4 मध्ये किती येतील, 4 + 1 + 2 दॅट इज 7. आणि इकडे पुन्हा Na2SO4 मध्ये सुद्धा किती येतात, 4 + 1 + 2 म्हणजे 7च येतात. म्हणजे इथे Na2SO4 अँड H2SO4 विच कंटेन द मॅक्झिमम नंबर ऑफ 7 ॲटम्स ईच. तर म्हणून मग यापैकी कुठला तरी काय करायचा आहे, एक हा बॅलन्स करण्यासाठी चूज करायचा आहे. सिलेक्ट द कंपाऊंड Na2SO4. Further select sodium for balancing as the number of atoms of sodium in this compound is unequal on both sides. म्हणजे Na2SO4 चूज केला, त्यातला सोडियम चूज केला. It should be remembered that the formula of a compound cannot be changed while balancing the number of atoms. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला बॅलन्सिंग करायचं आहे तिथे आपण तो जो कंपाऊंड आहे त्याचा कंपाऊंडचा फॉर्म्युला आपण चेंज करू शकत नाही. जसं की NaOH आहे, NaOHला आपण Na2OH असं लिहू शकत नाही. त्याऐवजी आपण NaOHच्या आधी फॅक्टर 2 म्हणून लिहू शकतो. म्हणजे 2 × NaOH असं आपल्याला लिहिता येतं. आता नवीन इक्वेशन झालेलं आहे, या ठिकाणी खालती नवीन इक्वेशन दिलेलं आहे. हे झालं आपलं नवीन इक्वेशन. ठीक आहे. त्यानंतर पुन्हा चेक करायचं आहे की आता नंबर ऑफ ॲटम्स इक्वल आहेत का. आता ऑक्सिजन आणि हायड्रोजन दोन्ही इम्बॅलन्स झालेले आहेत. मग आता त्याच्यासाठी पुन्हा काय करायचं आहे, इट इज सीन दॅट द नंबर ऑफ ॲटम्स ऑफ द एलिमेंट्स आर थर्डमध्ये अप्लाय अ फॅक्टर 2 टू द प्रोडक्ट H2O फॉर बॅलन्सिंग द इक्वेशन 10.
म्हणजे हे जे 10वं इक्वेशन होतं याला बॅलन्स करण्यासाठी 2 हा प्रोडक्ट H2O जो आहे त्याला फॅक्टर द्यायचा आहे 2. ठीक आहे, मग काय झालं 2NaOH प्लस H2SO4 गिव्ज Na2SO4 प्लस 2H2O. आता या ठिकाणी जर चेक केलं तर काय दिसतं आपल्याला, सगळेच्या सगळे जे त्यातले नंबर ऑफ ॲटम्स आहेत रिॲक्टंट साईडला आणि प्रोडक्ट साईडला हे काय येतात, इक्वल येतात. स्टेप 4 आहे, राईट डाऊन द फायनल बॅलन्स इक्वेशन अगेन. पुन्हा एकदा बॅलन्स इक्वेशन लिहायचं आहे. या पद्धतीने काय केलं जातं, इक्वेशन्सला बॅलन्स केलं जातं. ठीक आहे. वी सॉ दॅट इन अ केमिकल रिॲक्शन रिॲक्टंट्स गेट कन्वर्टेड इंटू न्यू सबस्टन्सेस called products. During this, some chemical bonds in the reactants break and some new chemical bonds are formed so as to transform the reactants into the products. In this chapter we will studying the types of reactions in details. म्हणजे इथे केमिकल रिॲक्शन्समध्ये काय होतात, ओल्ड बॉन्ड्स ब्रेक होतात, नवीन बॉन्ड्स फॉर्म होतात. याचं कारण एक कंप्लीट नवीन सबस्टन्स आपल्याला तिथे फॉर्म झालेला दिसतो. यानंतरचा टॉपिक आहे टाईप्स ऑफ केमिकल रिॲक्शन्स. तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे.